चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, मी दीपाली माशेलकर रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्रेड पकोडा विथ शेजवान चटणी। त्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी बेसन घेतले मी आणि ही शेजवान चटणी आहे ती 1 टेबलस्पून मी ह्याच्यात टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकूया। मीठ थोडंसं कमीच टाका कारण शेजवान चटणीमध्ये ऑलरेडी असतं। आणि थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपण तयार करून घेऊ। हे जास्ती पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही, थोडंसं जाडसरच ठेवायला पाहिजे। थोडंसं पाणी घालते। हे बॅटर आता तयार झालेलं आहे, तर हे आपण आता बाजूला ठेवूया। आता आपण ब्रेड घेऊ, दोन्ही स्लाइसना आपण शेजवान चटणी लावून घेऊ। ब्रेडला शेजवान चटणी लावून घेतलेली आहे, तर त्यावर आपण हे कांदापात थोडीशी घालू, थोडीशी शिमला मिर्च आणि थोडासा कोबी। ही स्लाइस याच्यावर ठेवून हे आपण त्रिकोणी कापून घेऊया। हे कापून झालेलं आहे आपलं। आता हे बॅटरमध्ये बुडवून आपल्याला फ्राय करून घ्यायचे। तर पहिल्यांदा आपण गॅस चालू करू। तेल तापतच आलेलं आहे, आपण तरी बघू थोडंसं बेसन टाकून। हां, तेल तापलेलंच आहे। आता आपण हे बॅटरमध्ये बुडवून तळून घेऊया। हे आपण गोल्डन होईपर्यंत तळून घेऊया। तर होतच आलेले आहेत, हे मी आता काढून घेते। त्याच प्रकारे आपण बाकीचे जे आहेत ते पण आपण बनवून घेऊया। आता आपले हे सगळे पकोडे बनवून झालेले आहेत। ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही कमेंट्समध्ये आम्हाला कळवा। असंच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला तुम्ही सबस्क्राइब करा।